सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. जिल्हा न्यायालय वकील संघटना तसेच विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानं 14 फेब्रुवारीला महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. 14 फेब्रुवारी खरं तर प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो, पण यावेळी एक वेगळा पायंडा न्यायालयानं पाडलाय. पाहूयात. खरं तर जिल्हा न्यायालय म्हटलं तर नेहमीचे पक्षकार, वकिलांची लगबग, एकीकडून पुकारलं जात आहे, दुसरीकडून समन्स बजावण्यासाठी गेलेले जे कोणी आहेत ते येत आहेत, आरोपी आणले जात आहेत, त्यांना पाठवलं जात आहे, असं एक नेहमीचं एक चित्र दिसते. परंतु ह्या सगळ्याला छेद देत सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयाने एक वेगळी संकल्पना 14 फेब्रुवारीला मांडलेली आहे आणि ती आहे महारक्तदान शिबिराची. खरं तर कोर्टाचं काम जर म्हटलं तर ते खरं तर असं आपल्याला सर्वसामान्य माणसाला फार रटाळ असं वाटते. परंतु याच्या पलीकडे जाऊन या सगळ्याच माणसांनी सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयाच्या कर्मचारी अधिकारी वर्गाने, त्याचबरोबर जिल्हा वकील संघटनेने आणि विधी सेवा प्राधिकरणाने एक महत्वाकांक्षी आणि एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे महारक्तदान शिबिर भरवण्याचा. आणि त्याला दिवस देखील असा निवडलेला आहे आणि तो आहे 14 फेब्रुवारी. खरं तर 14 फेब्रुवारी हा प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो, परंतु जिल्हा न्यायालय आणि ही वकील संघटना अत्यंत चांगल्या पद्धतीने महारक्तदान शिबिर घेऊन हा दिवस साजरा करणार आहेत आणि खऱ्या अर्थाने प्रेमाने नव्हे तर एक रक्ताचं नातं जिल्हावासियांच्या दृष्टीने किंवा ज्याला निकट आहे, ज्याला गरज आहे अशांच्या दृष्टीने एक निर्माण करणार आहे. आणि याच्यासाठी याचीच माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन जे करणार आहेत असे वकील आपल्याबरोबर, प्रथितश वकील आपल्याबरोबर आहेत. त्याच्यामध्ये आहेत ॲडव्होकेट रुपेश देसाई, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, ॲडव्होकेट गौरव पडते, ॲडव्होकेट यतीश खानोलकर आणि ॲडव्होकेट अशफाक शेख. एकूणच हे महारक्तदान शिबिर काय आहे आणि ते कसं केलं जाणार आहे आपण विचारूया ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांना. निरवडेकर साहेब, पहिल्यांदाच या सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जाते. नक्की काय संकल्पना आहे? सुरुवातीला मी आपल्या चॅनलचे मनापासून आभार मानेन की आपण आमचा जो एक स्तुत्य उपक्रम आहे तो समाजापुढे आपण हे ठेवण्याचं अतिशय चांगलं सोशल वर्क करत आहात. त्याबद्दल मी सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशन मार्फत आपला ऋणी आहे, आभारी आहे. आपणच आता प्रश्न विचारला, आपल्या प्रश्नातच आमचं उत्तर दडलेलं आहे. आपण असं म्हटलं की 14 फेब्रुवारी हा दिवस आम्ही महारक्तदान शिबिरासाठी घेतलेला आहे. सगळ्यांना माहिती आहे की 14 फेब्रुवारी म्हणजे प्रेमाचं प्रतीक असलेला दिवस. आम्हाला समाजाला हे दाखवायचं आहे की वकील हा जो वर्ग आहे, वकील वर्गातून नेहमी सोशल वर्क करायला आम्ही उत्सुक असतो, परंतु काही टेक्निकल गोष्टीमुळे आम्हाला ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या न्यायालयाच्या ठिकाणी असे उपक्रम घेता येत नाही. परंतु सध्याच्या परिस्थितीप्रमाणे मेहरबान जिल्हा न्यायाधीश साहेब आहेत, त्यांनी आम्हाला ही परमिशन दिली. खरोखरच जिल्हा न्यायाधीश साहेबांचं पण मी या ठिकाणी आभार मानेन की अशा प्रकारचा सोशल वर्क घेण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रमोट केलं. खरोखरच जिल्हा न्यायाधीश साहेबांचं या ठिकाणी मी विशेष कौतुक पण करेन आणि विशेष आभार पण मानेन. मी या दिवशी सगळ्यांना असं आवाहन करेन, सगळ्या समाजाला पण असं आवाहन करेन की 14 तारखेला आमच्यासोबत आपणही या आणि या महारक्तदान शिबिराला आम्हाला सहकार्य करा, आपणही त्या दिवशी रक्तदान करा अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करेन. धन्यवाद. आत्ताच निरवडेकर साहेबांनी सांगितलं की नक्कीच या रक्तदान शिबिराला फक्त न्यायालयातल्याच नाही तर सिंधुदुर्गातल्या जनतेने देखील
प्रतिसाद द्यावा आणि या एका चांगल्या पवित्र दानासाठी आपण हजर राहावं, त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि एक वेगळं आपण पुण्याचं काम म्हणूया, पुण्याचं काम करून घ्यावं. या संदर्भात आपण ॲडव्होकेट रुपेश देसाई यांना विचारलं. देसाई साहेब, म्हणजे आता जसं म्हटलं की या न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदा असं रक्तदान शिबिर होत आहे, महारक्तदान शिबिर होत आहे. खरं तर मी म्हटलं तसं कोर्टाचं काम म्हटलं की एक मनोरंजक चित्र आपल्या समोर दिसते, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपली बांधिलकी समाजाची असलेली असं हे त्याचा एक कुठेतरी बूस्ट ठेवून हा तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात, कसं तुम्ही नियोजन केले? 14 फेब्रुवारी 2023 आपण महाराष्ट्र शिबिर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आयोजित करताना जिल्हा वकील संघटना, सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटना, जिल्हा अधिकारी, जिल्हा न्यायालय अधिकारी, कर्मचारी वर्ग व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आपण करण्याचं नियोजन केलं आहे. आणि हे ज्यावेळी आम्ही नियोजन करत होतो त्यावेळी आपल्या जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्रामजी देसाई, आपल्या जिल्हा बार सिंधुदुर्ग जिल्हा बारचे अध्यक्ष रावराणे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली. आणि हे रक्तदान शिबिर करण्यामागचा एकमेव उद्देश असा होता की या जिल्हा न्यायालयामध्ये हे प्रथमतः इतिहासात पहिल्यांदाच घडत जरी असलं तरी आपल्या जिल्हा न्यायालयामध्ये काम करणारे वकील वर्ग हे लोक लांब लांबवरून आपल्या गाड्याने येत असतात. या जिल्हा न्यायालयामध्ये काम करणारे कर्मचारी वर्ग हे बाहेरच्या ठिकाणावर येत असतात, कारण हा ओरोसा जिल्हा न्यायालय आहे, त्या ठिकाणी डेडिकेटेड किंवा इथे राहून वकील काम करणारे कमी आहेत. मग असे लोकांना ज्यावेळी प्रासंगिक ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी आपल्या जिल्हा बारचा, जिल्हा न्यायालयाचा किंवा कोणी कर्मचाऱ्याचा त्याला प्रासंगिक त्याचा उपयोग व्हावा, त्याचा एक डाटा तयार व्हावा आणि प्रसंगी आपले वकील लोक जिल्हा न्यायालयात काम करताना जिल्हा न्यायालयाचे समोर जे न्यायदान देण्याचं काम करतो ते न्यायिक जिल्हा न्यायालय अधिकारी म्हणजे न्यायाधीश असेल आणि आम्ही जे वकील हे लोक समाजाला न्याय देण्याचं काम करतो. पण एक रक्तदान देण्यामागे आमचा एक असा उद्देश होता की समाजामध्ये आम्ही त्या एक समाजाचा घटक आहोत, हे समाजाला दिसून येईल आणि त्या दृष्टीने आम्ही हा एक उपक्रम राबवायचा एक ठरवलं. आणि आपल्या जिल्हा न्यायालयामार्फत ज्यावेळी आम्हाला परवानगी मिळाली त्यावेळी आम्हाला एक वेगळं वातावरण निर्मिती करण्याबाबत आम्ही ठरवल्यानंतर प्रत्येक तालुका बारमध्ये पण आपल्या महाराष्ट्र शिबिराचे बॅनर्स लावण्यात आले आहेत आणि हे यशस्वी करण्यामागे जिल्हा सिंधुदुर्ग वकील संघटना पूर्णपणे प्रयत्न करत आहे. 14 फेब्रुवारीला जे महारक्तदान शिबिर होणार आहे त्याला नक्की कोण कोण येणार आहेत, कशा पद्धतीचं असणार आहे, आपण विचारूया खानोलकर साहेबांना. खानोलकर साहेब, 14 फेब्रुवारीला हे जे काही महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, कोण कोण येणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही ते करणार आहात, कशा पद्धतीचं तुमचं नियोजन आहे? हा 14 फेब्रुवारीचा जो महारक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आहे तो आपल्या जिल्हा न्यायालयाच्या संकुलात होणार आहे. यावेळी आपले बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच सर्व पदाधिकारी जे आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख सत्र न्यायाधीश संजय भालकर साहेब हे या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक असणार आहेत. सकाळी 9-9:30 ते साधारण दुपारी 1 वाजेपर्यंत हा पूर्ण कार्यक्रम घेण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. साधारण किती लोक येतील किंवा किती रक्तदान होईल अशी आपली अपेक्षा आहे? आम्ही आमच्या संघटनेमार्फत सर्व जे वकील आहेत आमच्या जिल्ह्यात आता जवळपास 630 वकील नोंदणीकृत आहेत, त्या सर्वांना आवाहन केलेलं आहे. त्यातले जवळपास जे जिल्ह्यात नेहमी येतात, जिल्हा न्यायालयात नेहमी येतात साधारण 200 वकील, न्यायालयीन कर्मचारी, आणखीन काही लोकांना यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर ते देखील यामध्ये सहभागी होऊ शकतात. बरोबर. एकूणच जेव्हा आपण रक्तदानाचा जेव्हा शिबिरांचा विषय येतो त्यावेळेस आपण जसं म्हणाला तसं की एक लिस्ट असते, म्हणजे आपल्याकडे दुर्मिळ रक्तदाते किंवा बॉम्बे ग्रुप वगैरे असे जे काही म्हटलं जाते तर अशी एक लिस्ट बनवली जाते. यापूर्वी वकील संघटनेने किंवा फक्त वकिलांची अशी काही रक्तदात्यांची यादी किंवा असं काही बनवलेलं होतं की आता पहिल्यांदाच नाही, बनवलं? अशी यादी काही वेगळी आम्ही बनवलेली नाही आहे. ह्याचवेळी आमचा हा पहिलाच उपक्रम आहे. या माध्यमातून आम्ही अशी यादी बनवून प्रथमतः त्या यादीचा उपयोग आपल्या जिल्ह्यातल्या वकिलांना, मग न्यायालयीन कर्मचारी आणि त्यानंतर जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना उपयोग करून घेता येईल यासाठी आमचा हा पहिलाच उपक्रम आणि प्रयत्न आहे. 14 फेब्रुवारी मी म्हटलं तसं हा तर खरं तर प्रेमाचा दिवस, परंतु ह्या सगळ्या वकिलांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एकूणच हिताचा आहे. खरं तर आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळेस रक्तदान शिबिरं होत असतात, परंतु वकिलांनी हा जो काही एक वेगळा पायंडा पाडलेला आहे तो अख्ख्या महाराष्ट्राला ललांबूत असेल. 14 फेब्रुवारीला खरं तर म्हणतात की गुलाबांची खूप विक्री होते, कारण ते प्रेमाचं प्रतीक आहे. एक
प्रेमिक आपल्या प्रेयसीला गुलाब देऊन आपलं प्रेम व्यक्त करतो. परंतु या न्यायालयाने, या वकील संघटनेने एक वेगळं बॉन्डिंग जिल्ह्यातल्या नागरिकांशी बांधण्याचा एक संकल्प 14 फेब्रुवारीला सोडलेला आहे आणि निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता त्यांना भरभरून प्रतिसाद देईल अशी आपण आशा करूया. देवयानी परस्कर, सिंधुदुर्ग नगरी. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.